ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस. फक्त 5 व 10 रुपयात 50 ते 100 किलोमीटर प्रवास. आता येईल आनंदाला वेग. स्टायलिश लुक, जास्तीत जास्त स्पीड, डिस्क ब्रेक, ट्यूबलेस टायर्स, 200 किलो वजन वाहण्याची क्षमता, मोबाईल चार्जिंग, नो लायसन्स, नो रजिस्ट्रेशन, प्रदूषणविरहित आधुनिक बाईक. कोणतीही इलेक्ट्रिक बाईक खरेदी करण्यापूर्वी एकदाच भेट द्या. आमचा पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. संपर्क 72 64 82 42 42. राज्यात एकनाथ शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे असे 2 गट तयार झालेत. राज्यात काही ठिकाणी आमदार आणि त्यांचे कार्यकर्ते नेते आता हळूहळू शिंदे गटात सामील होत असल्यानं उद्धव ठाकरेंची चिंता वाढली आहे. यामध्येच आता आदित्य ठाकरेंना मोठा दणका शिंदे गटानं दिलाय. ठाण्यातील हजारो युवा सैनिक शिंदे गटात सामील झालेत. युवकांचे प्रश्न मार्गी लागावेत यासाठी सरनाईक यांच्या नेतृत्वात युवा सैनिक शिंदे गटात सहभागी झालेत. शिंदेंनी उद्धव ठाकरेंनंतर आता आदित्य ठाकरेंनाही मोठा धक्का दिलाय. शिंदे गट वगैरे नाही, आम्ही बाळासाहेबांची शिवसेना आहोत. त्यांना आमची भूमिका पटली, त्यामुळे त्यांनी आमच्या भूमिकेला समर्थन दिलंय. त्यांनी शुभेच्छा दिल्यात. मी त्यांना सांगितलंय की त्यांचे जे काही प्रश्न असतील, त्यांच्या ज्या समस्या असतील त्या सोडवण्याचं काम करणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणालेत. दुसरीकडे पालघर, पुणे, कल्याण, डोंबिवली आणि कोल्हापुरातील अनेक नेते हे शिंदे गटात जाण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे कोल्हापुरात देखील ठाकरे गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. त्यातच आता युवा सैनिक शिंदे गटात समाविष्ट झाल्यानं उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंची चिंता वाढली आहे. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.